पहाटे 4 वाजता सोनाली पोटे या महिलेचं सीझर होऊन तिला मुलगी झाली. साधारणपणे सीझर झाल्यावर कमीत कमी 4 ते 5 दिवस तरी हॉस्पिटलमध्ये ठेवतात, पण सोनालीला मात्र 1 तासाभरात हॉस्पिटलमधून बाहेर काढलं, कारण डॉक्टर संपावर होते. सीझर झालेली सोनाली आईसोबत बस स्टँडवर बसली होती. तिला रक्तस्राव होत होता, ते पाहून काही लोकांनी तिला पुन्हा हॉस्पिटलमध्ये नेलं, पण संपकरी डॉक्टरांना काही पाझर फुटला नाही. डॉक्टर सकाळी सुट्टी दिली, आम्हाला जामीन घरी आता टाके पडले तर मग मी आणलं बाल माग गेल माझी बाटली द्या काही, तर ती दिली नाही, काहीच नाही दिलं, जामीन सुट्टी झाली. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं मानणाऱ्या डॉक्टरांनी सोनालीकडे ढुंकूनही पाहिलं नाही. शेवटी तिला तिच्या गावी पैठण तालुक्यातल्या टाकळी अंतरवाली इथं पाठवण्यात आलं. आपले हक्क, आपल्या मागण्यांसाठी रस्त्यावर उतरणाऱ्या डॉक्टरांना रक्तस्राव होणारी रस्त्यावर तासन तास बसलेली सोनाली दिसलीच नाही. जर्नलिस्ट सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, IBN लोकमत, औरंगाबाद.